हाय फ्रेंड्स, बेस्ट रेसिपी या चॅनलमध्ये मी आज तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण एक आगळीवेगळी छान अशी मस्त चमचमीत आणि तितकीच टेस्टी अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी पाहणार आहोत। ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी आपण आज करणार आहोत। तर अहमदनगर स्टाईलने अहमदनगर जिल्ह्यामध्ये जशा पद्धतीने केली जाते त्या पद्धतीनेच आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी करणार आहोत। तर इथे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि त्यामध्ये शेवग्यांच्या शेंगांचे कट करून ते उकडून घेतलेले आहेत। तर मसाल्यासाठी 2 कांदे, 2 टोमॅटो आणि थोड्याशा भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत। ते मिक्सरमधून छान असे पेस्ट करून घेतलेले आहेत। याची मऊसूद अशी पेस्ट आपण करून घेणार आहोत। तोपर्यंत कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं होतं। 2 चमचे तेल आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण फोडणी घालून घेणार आहोत। पहिले मोहरी, त्यानंतर त्यामध्ये आपण जिऱ्यांची फोडणी घालणार आहोत। आठ 10 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत। कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्यानंतर एक कोथिंबीरीची चव त्या फोडणीमध्ये उतरते आणि भाजी अतिशय चविष्ट होते। तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा आणि मला सांगा की यावेळेस शेवग्याच्या शेंगांची जी भाजी बनवली ती कशी बनली ते। आता आपण यामध्ये आले लसूण पेस्ट घातलेली आहे। ही पेस्ट मी आधी बनवून ठेवलेली होती, त्यामुळे मी टोमॅटो आणि कांद्याचं जे मिश्रण केलं होतं त्यामध्ये मी ते घातले नव्हते। जर तुम्ही आधी केलेले नसेल तर तुम्ही ज्यावेळेस टोमॅटो, कांदा आणि शेंगदाणे यांची ज्यावेळेस आपण पेस्ट बनवून घेणार आहोत त्याच वेळेस तुम्ही आलं लसूण यांची पेस्ट देखील त्यामध्ये बनवू शकता। तर इथे आपण कढईमध्ये जो टोमॅटो आणि कांदा आणि शेंगदाणे यांचं जे मऊसूद असं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि मध्यम आचेवरती मसाला छान परतून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटोचा कच्चेपणा आणि कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि या मसाल्याला देखील तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत। मसाला आपला जोपर्यंत परततो आहे तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेस्ट रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। तर यामध्ये आपण हिंग आता घालून घेणार आहोत। त्यामध्येच आता अर्धा चमचा हळद, इथे मी माझा छोटा चमचा आहे त्याच्यामुळे मी तो छोटा चमचा म्हणजे 1.5 चमचा मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे। कांदा लसूण मसाला, जिरे पावडर, हे सगळं मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। मसाल्यांचा देखील थोडासा कच्चेपणा निघून जाऊसपर्यंत आपण म्हणजे त्या मसाल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला मध्यम ते स्लो फ्लेमवरती परतून घेणार आहोत। जोपर्यंत आपण मसाला छान परततो ना, ज्यावेळेस आपण मसाला छान परततो ना त्यावेळेस भाजीची चव अतिशय उत्तम लागते। आणि हो, इथे गरम मसाला असतो त्यावेळेस आपण कधीही लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस रश्श्याची भाजी आपण बनवतो त्यावेळेला आपण गरमच पाणी या मसाल्यामध्ये टाकायचं आहे। गरम म्हणजे एकदम उकळतं नाही, तर कोमट पाणी असेल तरीही चालेल, पण त्याच्यामुळे ना मसाल्याची चवही चांगली राहते। तर इथे आपण जे शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेल्या होत्या त्या पाण्यामध्ये, त्या पाण्यासहित आपण त्या भाजीमध्ये घालणार आहोत। तर शेवग्याच्या शेंगांचे खासियत सांगते मी की शेवग्याच्या शेंगा ह्या खूप औषधी असतात। जर तुम्ही मी आता यापूर्वी जशा मिठातलं जे पाणी होतं त्याचं ते मिठातलं पाणी जरी तुम्ही पिले ना तरी तुमच्या मणक्यांचं किंवा जे पाठीचं जे दुखणं असतं ते देखील याच्यामुळे थांबलं जातं। तर अशा ह्या औषधी असतात आपल्या शेवग्याच्या शेंगा। तर आपण छान शेवग्याच्या शेंगा मिक्स करून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे आणि आपण हे थोडंसं छान आधी परतून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून जो मसाला आहे तो आपल्या शेवग्याच्या शेंगांमध्ये उतरतो। तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं होतं, जेणेकरून मिक्सरमध्ये जो मसाला उरलेला होता तो देखील आपल्या भाजीमध्ये येईल आणि या पाण्याला देखील आपण मस्तपैकी एकदम एकजीव करून घेणार आहोत। मसाले त्या पाण्यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत। तर अशा पद्धतीने आपला रस्सा
तयार होतो भाजीचा. आणि आपण याला आता छान उकळी येऊ देणार आहोत. एक उकळी आली की थोडंसं मीडियम फ्लेमवर परत 2 ते 3 मिनिटांसाठी आपण ही भाजी होऊ देणार आहोत, जेणेकरून तिला थोडासा तरी येईल, रस्सा येईल, तवंग येईल छानसा. तुम्ही इथे पाहू शकता उकळी फुटलेली आहे पाण्याला आणि झटकीपट होते. एकदा शेवग्याच्या शेंगा आपण कट करून उकडून ठेवल्या ना की ही भाजी झटकीपट होऊन जाते. तुम्ही आपल्या फ्रीजमध्ये देखील या भाज्या अशा उकडून म्हणजे शेवग्याची शेंग उकडून फ्रीजमध्ये देखील ठेवली तुम्ही तरी देखील तुमची ही भाजी ऐन वेळेला झटकीपट होते. इथे थोडंसं आपण 2 ते 3 मिनिटं ही भाजी होऊ देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून गार्निश करणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे तवंग खूप छान आलेला आहे. मी 4 मिनिटं ही भाजी मीडियम फ्लेमवर, स्लो फ्लेमवर होऊ दिली. त्याच्यानंतर खूप छान असा तवंग मस्त दिसते भाजी, एकदम खूप छान दिसतोय तवंग त्याच्यावर आलेले. जी तर्री आपण म्हणतो ती आलेली आहे आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया. बघा फ्रेंड्स, खूप छान आणि टेम्पटिंग यम्मी दिसते ना भाजी. आता आपण ही भाजी सर्व करूयात. मस्त गरमागरम भाजी आणि याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, फुलके खूपच अप्रतिम लागतात. किंवा जर नॉर्मल तुमच्या घरामध्ये रोजची जी आपली पोळी होते, घडीची पोळी, ती देखील खाल्ली तरी खूप छान लागते. भातासोबत देखील तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तुम्ही रस्सा पण पाहू शकता, एकदम घट्ट दाटसर असा रस्सा झालेला आहे. याच्यामध्ये पाणी टाकलं ना आपण फ्रेंड्स त्याच्यामुळे याचा जो घट्टपणा आहे तो खूप छान आणि त्याची चव एकदम अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपण आज शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवली आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी बेस्ट रेसिपी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.